Hello students. In the last lecture we have seen the lost child is an introductory part and first page we have seen. ह्या पहिल्या पानामध्ये आपण पाहिलं की एक लहान मुलगा आहे तो आपल्या पालकांच्या सोबत यात्रेमध्ये चाललेला आहे. यात्रेमध्ये जात असताना त्याला बऱ्याच गोष्टी त्याचं लक्ष वेधतात आणि तो त्यांच्या मागे लागतो. त्या ठिकाणी आपण मस्टर्ड फील्ड पाहिलं, बटरफ्लायज पाहिलं, ड्रॅगन फ्लायज पाहिलं, डो बघितलं, काही झाडांची फुलं वगैरे. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी तो जातो, मागे राहतो, त्याला वेगवेगळ्या गोष्टीचा हट्ट करतो पालकांच्याकडे, पण वडील मात्र त्याच्या रागीट नजरेने त्याकडे पाहतात आणि त्यानंतर त्याला समजतं की आपल्याला ही गोष्ट मिळणार नाही आहे. पण तो आपल्या पालकांच्याकडे हट्ट करत राहतो. खेळण्याची जाणारी दुकानं मागं मागं तिकडे त्याची नजर लागलेली आहे. आई वडील मात्र पुढे जात असतात. मध्ये मध्ये त्याला बोलवून घेतात. परत एकदा त्याला आपल्या आई वडिलांच्या सोबत जायला लागतं. आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट पेज. ॲज दे नियर द विलेज द चाइल्ड could see many other footpaths full throng converging टू द whirlpool ऑफ द फेअर. आता ज्यावेळी ती यात्रेच्या किंवा गावाच्या जवळ पोहोचतात त्या वेगवेगळ्या दिशेने मार्ग एकत्र आलेले आहेत, कन्वर्ज झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत. लाईक द वर्लपूल, एखादं वर्लपूलसारखं त्याची तुलना केलेली आहे. चारी बाजूनं रस्ते आलेले आहेत, चारी बाजूनं लोकांचे गर्दीचे लोंढे त्या यात्रेमध्ये लागलेले आहेत, लोक त्या ठिकाणी आलेले आहेत, सम्मिलित झालेले आहेत. ते सगळ्या गोष्टी पाहून तो भांबावून जातो. फेल्ट ॲट वन्स रिपेल अँड फॅसिनेटेड बाय द कन्फ्युजन ऑफ द वर्ल्ड ही वॉज एंटरिंग. आता त्याला एकच मार्ग राहिला नाही, त्याला भरपूर मार्गाने येणारे लोक बघितलेले. त्यानंतर तो थोडासा कन्फ्यूज होतो, पण त्याला त्या ठिकाणी थांबायला आवडतं. त्याचवेळी त्याला तिथं स्वीट मीट सेला हॉक, आता त्या ठिकाणी काही आपण खाद्यपदार्थ विक्री करणारे काही हॉकर्स त्याला दिसतात. गुलाबजाम, रसगुल्ला, बर्फी, जलेबीज. ॲट द कॉर्नर ऑफ द एंट्रन्स, सुरुवातीलाच त्याला मिठाईचं दुकान दिसतं की ज्याच्यामध्ये गुलाबजाम आहे, रसगुल्ला आहे, बर्फी आहे, जलेबी आहे. ॲट द कॉर्नर ऑफ द एंट्रन्स अ क्राऊड प्रेस राऊंड हिज काउंटर ॲट द फूड ऑफ द आर्किटेक्चर अँड मेनी कलर्ड स्वीट्स. त्यानं जे मिठाईचा जो विक्रेता आहे त्यानं अशा पद्धतीनं ती मिठाई रचून ठेवलेली आहे, स्ट्रक्चर व्यवस्थित केलेलं आहे की ती दिसायला आकर्षक आहे, त्याचे रंग पण आकर्षक आहेत, ते लक्ष वेधणारे आहेत. डेकोरेटेड विथ द लिव्ज ऑफ द सिल्वर अँड गोल्ड. आता त्या मिठाईवरती थोडंसं चंदेरी आणि सोनेरी आवरण आहे, त्याला वर्क असलेली जे आहेत ना ते अशा प्रकारची मिठाई आहे, त्यामुळे आणखीन जास्त लक्ष वेधलं जातं. त्या ठिकाणी त्या मुलाला ती मिठाई हवी आहे. द चाइल्ड स्टार्टेड ओपन आईड स्टेड ओपन आईड. आता तो मुलगा जो आहे डोळे फाडून त्या ठिकाणी पाहतोय. हिज माउथ वॉटर्ड फॉर द बर्फी दॅट वॉज अ फेवराईट स्वीट. बर्फी त्याचा आवडता पदार्थ होता, मिठाई होती. ते पाहिल्यानंतर त्या तोंडाला पाणी सुटतं. आय वॉन्ट बर्फी ही स्लोली मर्मर्ड. तो म्हणतो की मला बर्फी पाहिजे, हळूवारपणे पुटपुटतो. बट ही हाफ ही न्यू ॲज ही बेग दॅट हिज प्लेयर वुड नॉट बी हीड. पण त्याला माहिती होतं की त्यानं जी केलेली विनंती आहे त्याला काही फारसं लक्ष दिलं जाणार नाही. बिकॉज हिज पॅरेंट्स वुड से ही वॉज ॲक्च्युली ग्रीडी. आणि कदाचित त्याचे पॅरेंट्स त्याला म्हणतील की किती हावरट्स आहेत म्हणून, या हावरट आहेस तू किंवा अशा प्रकारे. सो तो हळूहळू पुटपुटतोच नुसता. सो विदाऊट वेटिंग फॉर द आन्सर ही मूव ऑन. त्यामुळे त्यांची प्रतिक्रियेसाठी तो थांबत नाही, तो पुढेच जातो. द फ्लावर सेलर हॉक. आता त्या ठिकाणी एक फुल विकणारा विक्रेता आहे, त्याने वेगवेगळ्या प्रकारचे माळा केलेल्या आहेत, गार्लंड्स केलेले आहेत. अ गार्लंड ऑफ द गुलमोहर अँड गार्लंड ऑफ गुलमोहर. या ठिकाणी गुलमोहराची फुलांची गार्लंड, एक हार बनवलेला आहे. चाइल्ड सीम्स इरेसिटेबल ड्रॉन. त्या ठिकाणी त्याचं लक्ष वेधलं जातं. त्या ठिकाणी तो किती त्यानं त्या ठिकाणी थांबवायचा मनाला प्रयत्न केला असला तरी स्वतःला जावं त्या ठिकाणी लागतं. ही वेंट टुवर्ड्स द बास्केट वेअर द फ्लावर्स ले हीप. त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी फुलांचा ढिगारे आहेत. हाफ मर्मर्ड आय वॉन्ट दॅट गार्लंड. मला तो गार्लंड पाहिजे, तो पुटपुटतो. बट ही वेल न्यू हिज पॅरेंट्स would refuse to buy him those flowers because they would say that they were cheap. आता या ठिकाणी तो लहान मुलानं जर मागणी केली तर त्याचे पॅरेंट्स काय त्याला देणार नाहीत आणि त्यामुळे त्या ठिकाणी असं त्याला वाटतं त्या मुलाला. सो विदाऊट वेटिंग फॉर द आन्सर ही मूव्ज ऑन. त्यामुळे त्यांच्याकडनं कोणती प्रतिक्रिया किंवा रिप्लाय येण्याची तो वाट न बघता पुढे जातो. अ मॅन स्टूड होल्डिंग अ पोल विथ येलो अँड रेड, ग्रीन, पर्पल बलून्स फ्लाइंग फ्रॉम इट. आता एक त्या ठिकाणी फुगेवाला आहे, त्या ठिकाणी आपले वेगवेगळ्या रंगाचे फुगे, त्यामध्ये येलो आहे, रेड आहे, ग्रीन आहे, पर्पल आहे, हे बलून्स आहेत. त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी विकायला थांबलेला आहे. द चाइल्ड वॉज सिम्पली कॅरीड अवे द रेनबो ग्लोरी ऑफ द सिल्कन कलर. आता त्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचे, इंद्रधनुष्य रंगाचे अशा प्रकारचे ते फुगे आहेत. त्या ठिकाणी त्याचं लक्ष वेधलं जातं. ही वॉज फील्ड विथ अ रेनबो ग्लोरी
अँड ओव्हरविलिंग डिझायर टू पजेस देम ऑल. आता त्या मनात एक इच्छा, उत्कट इच्छा निर्माण होते की ही सगळी फुगे आपल्याला मिळावीत अशी इच्छा होते. बट ही न्यू वेल हिज पॅरेंट्स वुड नेवर बाय हिम. पण त्याला माहिती आहे की त्याचे पॅरेंट्स काय त्याला ते घेऊ देणार नाहीत बलून्स, बिकॉज दे वुड ॲक्च्युली से दॅट ही वॉज टू ओल्ड टू प्ले विथ सच टॉईज. कदाचित त्याचे पॅरेंट्स त्याला असे म्हणतील की आता तू मोठा झालेला आहेस, असे लहान लहान मुलांच्या खेळण्याशी काय खेळायचं. सो ही वॉन्टेड ही वॉक फर्दर. त्यामुळे तो त्यांच्या रिप्लायची वाट न बघता त्या ठिकाणी पुढे जातो. या ठिकाणी तो थांबत नाही आहे. अ स्नेक चार्मर स्टूड प्लेइंग अ फ्लूट टू द स्नेक. आता त्याच ठिकाणी एक स्नेक चार्मर आहे, एक सापाचे खेळ करणारा त्या ठिकाणी एक व्यक्ती आहे. त्या ठिकाणी ते सगळे लोक त्या ठिकाणी गोळा झालेले आहेत. विच कॉईल इटसेल्फ इन अ बास्केट. एक साप जो आहे तो त्या ठिकाणी फणा काढलेला आहे, तो बास्केटमध्ये तो कॉईल करून बसलेला आहे, वेटोळे घालून बसलेला आहे. इट्स हेड रेज इन अ ग्रेसफुल बेन लाईक अ नेक ऑफ द स्वान. एखाद्या स्वानच्या नेकसारखं, म्हणजे त्या ठिकाणी आपण हंस पक्षीच्या हंसाच्या मानेप्रमाणे त्याचा एक फणा काढून बसलेला आहे तो जो स्नेक आहे. वाल द म्युझिक स्टोल हिज अ invisible ears like a gentle rippling of the invisible waterfall. The child went towards the snake charmer. आता तो दृश्य बघण्याकरता, तो सापाचा खेळ बघण्याकरता त्या ठिकाणी तो लहान मुलगा त्या ठिकाणी पोहोचतो. त्याला तर लक्ष तिकडे वेधलं जातं, तिकडे तो आकर्षला जातो. बट नोईंग हिज पॅरेंट्स हॅड फॉरबिडन हिम टू हिअर सच अ कोरास म्युझिक अँड स्नेक चार्मर प्लेड द प्रिसिडिंग फर्दर. पण तो त्या ठिकाणी आपल्या वडिलांनी, आईवडिलांनी, त्या पॅरेंट्सनी त्याला अशा प्रकारच्या गोष्टी बघण्याची मनाई केलेली असते, अगोदर रागवलेलं असतं. त्यामुळे त्या ठिकाणी तो थांबत नाही, तो पुढे जातो. देर वॉज अ अराउंड अबाउट अन फुल स्विंग. आता त्या ठिकाणी आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत, वेगवेगळ्या प्रकारची यात्रेमध्ये असलेले जे राईड्स आहेत त्यामध्ये त्याला दिसतं. फुल स्विंगमध्ये मेन, वुमेन, चिल्ड्रन कॅरीड अवे इन अ व्रिलिंग मोशन. गोल गोल गिरक्या घेणारं राऊंड अबाउट आहे, त्या ठिकाणी ते बसायची त्याला इच्छा होते. श्री कॅरीड विथ अ टीझी लाफ्टर. द चाइल्ड वॉच देम इंटेनली अँड देन ॲक्च्युली ही मेड अ बोल्ड रिक्वेस्ट. त्यानंतर तो रिक्वेस्ट करतो की आय वॉन्ट टू गो टू द राऊंड अबाउट प्लीज फादर मदर. आता या ठिकाणी तो आपल्या आईवडिलांना त्या ठिकाणी खूप हट्टानं म्हणतो की मला नाही, मला ह्याच गोष्टी तर बसायचंच आहे, मला ही राईड तर घ्यायचीच आहे, या ठिकाणी हट्ट करतो. अशा प्रकारे हे पेज संपलेलं आहे. परत एकदा आपण हे पेज रिवाईज करूया. या ठिकाणी तो मुलगा यात्रेमध्ये आपल्या पालकांच्या सोबत पोहोचलेला आहे. त्या ठिकाणी त्याला पहिल्यांदा स्वीट मेथ्सला दिसतं की वेगवेगळे मिठाईचे पदार्थ बनवलेलं की त्यानं वेगवेगळ्या प्रकारे रचून ठेवलेले आहेत. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आवरण आहेत, त्याला सिल्वर गोल्ड आवरण आहेत. मिठाईमध्ये गुलाबजामुन, रसगुल्ला, बर्फी, जिलेबी आहे. बर्फी त्याची खूपच आवडती आहे, तो बर्फीसाठी हट्ट करतो. पण आपल्या पालकांच्या कोणती त्याला पूर्ण होईल अशी अपेक्षा वाटत नाही. ॲज अ रिझल्ट तो त्या ठिकाणी थांबत नाही, पुढे जातो. पुढे गेल्यानंतर त्याला फ्लावर सेलर त्या ठिकाणी दिसतो की त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे गार्लंड्स आहेत, हार बनवलेले आहेत, गुलमोहरचे फुलांचे हार बनवलेले आहेत, ते त्याला आवडतात. त्या ठिकाणी त्याला देखील आपल्याला ते हवे असं वाटतं. त्यानंतर तो आपल्या आई-वडील ते आपली इच्छा ऐकतील असं वाटत नाही, त्यामुळे तो पुढे जातो. त्या ठिकाणी वाटेतच त्याला पुढे या ठिकाणी बलून सेलर दिसतो की वेगवेगळ्या रंगाचे बलून्स आहेत, रेनबो कलर बलून आहेत, येलो, रेड, ग्रीन, पर्पल. या ठिकाणी फुगेची मागण्याची इच्छा असते, पण लहान आहेस का किंवा अशा प्रकारच्या जी विचारणा आपल्या आईवडिलांच्याकडे होईल आणि त्यामुळं असे लहान मुलांचे खेळणे काय खेळायचं अशा प्रकारची त्याला समजावून सांगण्यात येईल असं त्याला वाटतं. आणि ॲज अ रिझल्ट त्या ठिकाणी तो पुढे जातो. वाटेस त्याला एक स्नेक चार्मर दिसतो की सापाचे खेळ करणारी व्यक्ती दिसते. साप त्या ठिकाणी आहे, म्युझिक आहे, पण त्या ठिकाणी आईवडिलांनी त्याला अशा गोष्टी करायची मनाई केलेली आहे, त्यामुळे तो थांबत नाही, त्या ठिकाणी पुढे जातो. पुढे गेल्यानंतर त्याला राऊंड अबाउट एक प्रकारची राईड आहे, त्यामध्ये त्याला लोक फिरताना गोल गोल फिरताना दिसतात. या ठिकाणी मात्र तो ठाम निश्चय करतो की नाही, ही राईड तर आपण घ्यायचीच. आणि त्यामुळे तो मोठ्यानेच म्हणतो की आय वॉन्ट टू गो टू दॅट राऊंड अबाउट अँड प्लीज फादर मदर. त्या ठिकाणी तो पुन्हा विनवणी करतो. अशा प्रकारे आपण या लेसनची या स्टोरीचे पहिले 2 पेजेस पाहिलेले आहेत. विल कंटिन्यू दिस वन इन द नेक्स्ट लेक्चर, इन आवर नेक्स्ट लेक्चर.